नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मॅथ सक्सेस या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत। आज आपण तर्क व अनुमान यामधील संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखणे भाग 4 यावरील काही उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत। यामध्ये संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखण्यासाठी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी अवगत असल्या पाहिजेत। या उपघटकातील प्रश्नामध्ये लहान लहान चौरस किंवा त्रिकोण किंवा वर्तुळे दिलेले असतात। या आकृत्यांच्या आत आणि बाहेर काही संख्या व एक प्रश्नचिन्ह दिलेले असते आणि या प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला अचूक संख्या पर्यायामधून शोधायची असते। या संख्यामधील गणिती संबंध शोधून प्रश्नचिन्हाच्या जागी उत्तराचा अचूक पर्याय आपल्याला शोधावा लागतो। यासाठी आपल्याला संख्या ज्ञानामध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या माहित असल्या पाहिजेत। 1 ते 30 पर्यंतच्या संख्यांचे पाढेपाठ असले पाहिजेत। 1 ते 30 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग पाठ असले पाहिजेत आणि 1 ते 15 पर्यंतच्या संख्यांचे घनही पाठ असले पाहिजेत। पुढील प्रश्नात संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा। पहिलं उदाहरण आहे, काही चौरस दिलेले आहेत। 3-3 चौरसाचे गट अशा 3 आकृत्या दिलेल्या आहेत। 84, 14, 12, 81, 18, 9, 88 प्रश्नचिन्ह आणि 11। तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल हे आपल्याला पर्यायामधून शोधायची आहे। पर्याय आहेत 22, 16, 24 आणि 18। आता काय करता येते बघूया आपण। तर यामध्ये 2 संख्यांचा भागाकार करायचा। 84 भागिले 12 भागाकार येईल 7, त्याची दुप्पट करा। 7 गुणिले 2 14 आले। 14 ही तिसरी संख्या मिळाली। म्हणजे 2 संख्यांचा भागाकार करून त्याची दुप्पट केल्यास तिसरी संख्या मिळते। 81 भागिले 9 9 येईल। 9 ची दुप्पट करा। 18 ही तिसरी संख्या मिळते। 88 भागिले 11 8 येईल। 8 ची दुप्पट करा। 16 येते। म्हणजे 16 ही संख्या असणारा पर्याय आहे 2। यामध्ये क्लुप्ती आपण कोणती वापरली, सूत्र कोणतं वापरलं, तर 2 संख्यांच्या भागाकाराची दुप्पट तिसरी संख्या मिळते आणि 16 ही संख्या असणारा पर्याय आहे 2। म्हणून पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर आहे। दुसरा प्रश्न बघूया आपण। दुसऱ्या प्रश्नामध्ये एका मोठ्या चौरसाचे लहान लहान चौरसामध्ये 12 चौरसामध्ये रूपांतर केलेलं आहे। 12 भाग आहेत। प्रत्येक भागामध्ये संख्या दिली आहे आणि एका भागामध्ये प्रश्नचिन्ह दिलेलं आहे। आता यामधील संख्यांचा विचार करून त्यांच्या मांडणीमध्ये उभ्या मांडणीमध्ये विचार करा किंवा आडव्या मांडणीमध्ये विचार करा किंवा संख्या क्रमात चढत्या क्रमाने लिहून त्यामधील फरकांचा विचार करा। कोणत्याही पद्धतीने आपल्याला त्यामधील संबंध शोधता आले पाहिजे। पर्याय आहेत 5, 10, 15 आणि 20। यातील अचूक पर्याय आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी निवडायचा आहे। आता तळाकडील ओळीचा जर आपण विचार केला तर 6, 13 आणि प्रश्नचिन्ह आणि उरलेल्या ज्या पहिल्या 3 ओळी आहेत त्यामधील संख्याचं निरीक्षण केलं तर या पूर्ण वर्ग संख्या आहेत। मग आता उभ्या मांडणीमध्ये आपण विचार करूया। उभ्या मांडणीमध्ये त्यांच्या वर्गमुळांची बेरीज जर केली तर तळाकडील संख्या आपल्याला चौथी संख्या मिळते। म्हणजे 9चं वर्गमूळ 3 अधिक 4चं वर्गमूळ 2 अधिक 1चं वर्गमूळ 1, 3 अधिक 2 अधिक 1 बरोबर 6 ही चौथी संख्या मिळाली। म्हणजे उभ्या मांडणीमध्ये पहिल्या 3 संख्यांच्या वर्गमुळांची बेरीज चौथी संख्या मिळते। दुसऱ्या रकान्यामध्ये दुसऱ्या स्तंभामध्ये 36चं वर्गमूळ 6 अधिक 16चं वर्गमूळ 4 अधिक 9चं वर्गमूळ 3, 6 अधिक 4 अधिक 3 बरोबर 13 ही चौथी संख्या मिळाली। 25चं वर्गमूळ 5 अधिक 9चं वर्गमूळ 3 अधिक 2 4चं वर्गमूळ 2, 5 अधिक 3 8 अधिक 2 10। सूत्र आपण कसं वापरलं तर उभ्या मांडणीमध्ये पहिल्या 3 संख्यांच्या वर्गमुळांची बेरीज खालील तळाकडील चौथी संख्या आपल्याला मिळते आणि 10 ही संख्या असणारा पर्याय आहे 2। म्हणून पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर आहे। प्रश्न तिसरं उदाहरण आपण बघूया।
चौरसाची रचना वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. बाजूला 4 चौरसामध्ये संख्या दिलेल्या आहेत आणि मध्यभागी एक चौरस आहे, त्यामध्ये एक संख्या दिलेली आहे. म्हणजे मध्यभागी असणाऱ्या संख्येच्या बाजूला आपल्याला 4 संख्या दिलेल्या आहेत. मध्यभागी असलेल्या चौरसातील प्रश्नचिन्हाच्या जागी अचूक संख्या आपल्याला पर्यायामधून शोधायची आहे. पर्याय आहेत 50, 82, 189 आणि 197. बघूया आपण कसे शोधता येते. तर बाजूला असणाऱ्या ज्या संख्या आहेत, म्हणजे मध्यभागी चौरस सोडून त्याच्या बाजूला असणाऱ्या ज्या संख्या आहेत त्या संख्यांची बेरीज करूया. 2 + 6 8 + 2 10 + 13 13 बेरीज झाली. 13चा वर्ग करा 169 येईल. 169 मध्ये 1 मिळवले, मधली संख्या आपल्याला 170 मिळाली. म्हणजेच बाजूला असणाऱ्या संख्यांची बेरीज करून त्याचा वर्ग करा आणि त्यामध्ये 1 मिळवा, मधली संख्या आपल्याला मिळते. दुसऱ्यामध्ये 3 + 5 8 + 1 9 2 11 11चा वर्ग 121. 121 मध्ये 1 मिळवले, 122 ही मधली संख्या मिळाली. 2 + 3 5 + 5 10 + 4 14 14चा वर्ग केला 196. 196 मध्ये 1 मिळवले, 197 येईल. म्हणजे क्लुप्ती आपण काय वापरली, तर बाजूच्या 4 संख्यांच्या बेरजेच्या वर्गात जर 1 मिळवले तर मधली संख्या आपल्याला मिळते आणि 197 ही संख्या असणारा पर्याय आहे 4. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे अचूक उत्तर आहे. पुढील उदाहरण 4 बघूया आपण. 4थ्या उदाहरणामध्ये वर्तुळाचे 4 भाग केलेत. प्रत्येक भागामध्ये संख्या दिलेल्या आहेत आणि एका भागामध्ये मात्र प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. तर या संख्यांचा संबंध शोधून त्यांच्या मांडणीतील सूत्र शोधा आणि त्या सूत्रावरून प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला कोणती संख्या येते ते पर्यायामधून शोधता येते. पर्याय आहेत 20, 22, 25 आणि 30. बघूया आपण कसं शोधायचं. तर या 3 संख्यांची बेरीज करूया. 6 + 4 + 8 बेरीज 18 आली. त्यामध्ये 2 मिळवले तर उरलेली 4थी संख्या आपल्याला मिळते. पुढच्या आकृतीमध्ये 7 + 9 + 8 24 बेरीज आली. 24 मध्ये 2 मिळवले 26 मिळते, 4थी संख्या मिळाली. त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये 6 + 5 11 11 आणि 12 23 आले. 23 मध्ये 2 मिळवले 25 येते. म्हणजे काय केलं आपण, तर या 4 संख्येपैकी 3 संख्यांच्या बेरजेत जर 2 मिळवले तर 4थी संख्या येते आणि 25 ही संख्या असणारा पर्याय आहे 3. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. 5वं उदाहरण आपण बघूया. 5व्या उदाहरणामध्ये त्रिकोण दिले आहेत. त्रिकोणाच्या बाहेर काही संख्या दिल्या आहेत. त्रिकोणामध्ये संख्या आहेत आणि तिसऱ्या आकृतीमध्ये त्रिकोणात प्रश्नचिन्ह आहे. या प्रश्नचिन्हाच्या जागी अचूक संख्या आपल्याला पर्यायामधून निवडायची आहे. पर्याय आहेत 584, 473, 389, 623. यामध्ये त्रिकोणाच्या बाहेरील संख्यांच्या घनांची बेरीज 4चा घन 64, 3चा घन 27, 7चा घन 343. म्हणजे 64 + 27 + 343 बरोबर 434 ही मधली संख्या मिळते. त्याचप्रमाणे 6चा घन + 2चा घन + 5चा घन 6चा घन 216 + 2चा घन 8 + 5चा घन 125 यांची बेरीज 349 ही त्रिकोणातील संख्या मिळते. त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये 8चा घन + 4चा घन + 2चा घन 8चा घन 512 + 4चा घन 64 + 2चा घन 8 512 + 64 + 8 बरोबर 584. क्लुप्ती कोणती वापरली आपण, तर त्रिकोणाच्या बाहेरील 3 संख्यांच्या घनांची बेरीज त्रिकोणातील संख्या येते आणि 584 संख्या असणारा पर्याय आहे 1. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर आहे. 6वं उदाहरण आपण बघूया. 6व्या उदाहरणामध्ये उलटे त्रिकोण दिलेले आहेत आणि त्रिकोणाच्या 3 शिरोबिंदूशी काही संख्या आणि त्रिकोणामध्ये संख्या दिलेली आहे.
तिसऱ्या आकृतीमध्ये त्रिकोणामध्ये प्रश्नचिन्ह आहे, त्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. पर्याय आहेत 140, 220, 500 आणि 320. बघू आपल्याला कसं शोधता येते. तर त्रिकोणाच्या शिरोबिंदू असणाऱ्या ज्या संख्या आहेत 15, 6 आणि 4 यांचा गुणाकार करा. यांचा 15 चौक 60, 60 गुणिले 6 360. 360 ला जर 10 न भागले तर मधली संख्या 36 मिळते. त्याचप्रमाणे 6 गुणिले 7 गुणिले 5, 6 गुणिले 7 42, 42 गुणिले 5 210. 210 भागिले 10 बरोबर 21 ही त्रिकोणातील संख्या मिळाली. त्यानंतर 50 गुणिले 10 गुणिले 10 यांचा गुणाकार 50 गुणिले 10 500, 500 गुणिले 10 5000 आले. 5000 भागिले 10 बरोबर 500 आणि 500 ही संख्या असणारा पर्याय आहे 3. क्लुप्ती कोणती वापरली आपण, तर त्रिकोणाच्या बाहेरील 3 संख्यांच्या गुणाकाराला 10 ने जर भागले तर त्रिकोणातील संख्या मिळते. पर्याय क्रमांक 3 हे याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर उदाहरण क्रमांक 7. 7वं उदाहरण आहे. 7व्या उदाहरणामध्ये एक वर्तुळ दिलेले आहे आणि वर्तुळाचे 8 भाग केलेले आहेत आणि प्रत्येक भागामध्ये काही संख्या दिलेल्या आहेत. एका भागामध्ये प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी पर्यायामधून अचूक संख्या आपल्याला शोधायची आहे. पर्याय आहेत 9, 8, 18 आणि 20. आता या लगतच्या संख्यांचा किंवा समोरासमोरील संख्यांचा विचार यामध्ये करावा लागतो. तर यामध्ये लगतच्या संख्यांचा जर आपण विचार केला तर 14 अधिक 11 25 येते. 13 अधिक 12 25. त्यानंतर 15 अधिक 10 25 आणि 16 अधिक कोणती संख्या 25 येईल या सूत्रानुसार आपल्याला हे उत्तर शोधता येते. 14 अधिक 11 यांची बेरीज 25 येते. 13 अधिक 12 यांची बेरीज 25 येते. त्यानंतर 15 अधिक 10 यांची बेरीज 25 येते. 16 अधिक प्रश्नचिन्ह बरोबर 25. मग 16 मध्ये किती मिळवल्यानंतर 25 येईल, तर 16 मध्ये 9 मिळवले की 25 येते. म्हणून 9 हा अचूक पर्याय आहे आणि 9 ही संख्या असणारा पर्याय आहे 1. यामध्ये कृती कोणती वापरली आपण, तर लगतच्या 2 संख्यांची बेरीज समान 25 येते. या कृतीचा वापर केला आणि 9 ही संख्या असणारा पर्याय आहे 1. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढील उदाहरण क्रमांक 8. आता यामध्ये वेगळ्या पद्धतीने काही संख्या दिलेल्या आहेत. 3 आकृत्या आहेत. मध्यभागी तिसऱ्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्ह आहे आणि या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी अचूक संख्या आपल्याला पर्यायामधून शोधायचं आहे. पर्याय आहेत 48, 52, 12 आणि 25. बघूया आपण कसं शोधता येते. आता यामध्ये तर यामध्ये मध्यभागी संख्या असलेली सोडून उरलेली जी संख्या आहेत त्या समोरासमोरील संख्यातील फरक घ्या. 56 वजा 8 यातला फरक आला 48 आणि 22 वजा 15 यातील फरक आला 7 आणि या फरकांची वजाबाकी जर केली तर मधली संख्या आपल्याला मिळते. म्हणजे 56 वजा 8 48, 22 वजा 15 22 वजा 15 7 आले. 48 वजा 7 41 ही मधली संख्या मिळाली. त्यानंतर 46 वजा 6 40 आले. 10 वजा 9 1 आले. 40 वजा 1 39 ही मधली संख्या मिळाली. त्यानंतर 34 वजा 6 28 येईल. 14 वजा 11 3 येईल. 28 वजा 3 यांची वजाबाकी 25 आली आणि 25 ही संख्या असणारा पर्याय आहे 4. यामध्ये आपण सूत्र काय वापरलं बघा, कोणती क्लुप्ती वापरली, तर समोरासमोरील संख्यांच्या फरकांची वजाबाकी मधली संख्या येते. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचं अचूक उत्तर आहे. अशा तऱ्हेनं आज आपण संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखण्यासाठी काही उदाहरणं पाहिली. त्या उदाहरणांच्या काही महत्वाच्या ट्रिक्स आपण अभ्यासल्या. हे चॅनेल ताबडतोब सबस्क्राईब करा म्हणजे सर्व व्हिडिओ तुम्हाला क्रमानं पाहता येतील. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनेल सबस्क्राईब करा.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा सर्वांना धन्यवाद.